का। हाँ बोलते हैं। हाँ भाई साहब नमस्कार, जय शिवराय। काय म्हणतो? जय शिवराय म्हणलो। जय शिवराय, बर बोला। हाँ भाई साहेब, मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष सोलापूरहून बोलतो, दीपक चांदणे। बर हाँ जय शिवराय आणि जय भीमराव एकच आहे ती काय? बर बर बर, जय भीम जय भीम बोला। हाँ जय भीम साहेब आणि जय शिवराय, पण ह्यांच्या शिवर आपल्या सतनगर दोघा शिवर। बर बर, जय शिवराय बोला। हाँ माझं एक काम होतं सर भाई साहेब तुमच्याकडं। बोला बोला। हाँ काय नव्हतं भाई साहेब, एक घरगुती छोटासा मॅटर होता आमच्या दोघाचा, नवरा बायकोचा। बर, कॉल रेकॉर्डिंग युट्यूबला पडतो दादा। हा हाँ टाका टाका टाका। बोला बोला। हाँ कसं होतं सर, ऐका। हॅलो। बोला बोला, ऐकतोय मी, बोला। हाँ कसं होतं सर, ऐका, मी काय माझ्या बायकोला मारलं नाही हाणलं नाही सर, मी एक अध्यक्ष आहे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष पीपल्स रिपब्लिक पार्टीतनं। बर मी हाणलं नव्हतं मारलं नव्हतं, पण आमची मालकीचा असा आर्दंड विचार आहेत आणि तिकडचे माणसं भरपूर सपोर्ट आहेत त्यांच्या त्यांच्या इकडची। हॅलो हॅलो। दादा बोला, तुमचं ऐकतोय मी पूर्ण स्पष्ट। हां त्यांच्या इकडचे भरपूर सपोर्ट आहेत आणि मला तिकडून दबाव आहे की तुम्ही काय करू शकता ते करा। बर, सासरवाडी कुठली तुमची? माझी सासरवाडी पाडसाळी आहे, पाडसाळी बर, सोलापूर मध्ये कुठे राहता तुम्ही? सोलापूर मध्ये, मी कुरुडवाडीत आहे सर। कुरवाडी मध्ये का? हाँ आणि भैया साहेब तुमचं मी भरपूर ऐकलेलं आहे, ह्याच्यामध्ये भरपूर तुम्ही मिटवले आहेत लोक, लोकांचे भरपूर प्रॉब्लेम सॉल्व केलेत, म्हणून भैया साहेब तुम्हाला फोन करायची मला वेळ आली, बरं का, माफ करा। बर ठीक आहे। मी काय म्हणतोय दादा, हाँ कुरवाडी मध्ये कुठे राहता तुम्ही? मी कुरुडवाडी मध्ये मैजगाव म्हणून आहे। बर ठीक आहे। नाव काय पूर्ण तुमचं? माझं नाव दीपक चांदणे, दीपक चांदणे चांदणे का सांगणे? चांदणे चांदणे चांदणे। बर, आणि बाईकूचं नाव तुमच्या? वनमाला चांदणे। हॅलो बर बर, बोला बोला, ऐकते हॅलो। तुमचं, बोला। हाँ भैया साहेब वाटलं सर आमच्या मालकीनेचा नंबर जरी तुम्ही घेतला तर तुम्ही बोलू शकता भैया साहेब, मी तुमचं भरपूर ऐकलेलं आहे आणि तुम्ही भरपूर लोकांचं मिटवलेलं सुद्धा आहे, बाईकूचं नाव ऐका। काय म्हणलं तुमच्या? हा बाईकूचं नाव तुमच्या? वनमाला, वनमाला का वरमाला? वनमाला वनमाला। वनमाला। बर, त्यांचं गाव कुठलं प्रॉपर? पडसाळी। पडसाळी। बर, किती दिवस झाले तुम्हाला आता तक्रार चालू आहे तुमचं ते? आता भैया साहेब 1.5-2 महिने झालं, बर का, 13 वर्ष बर, झाले माझ्या लग्नाला, बर का, मी पण मुलं एक कितीत तुम्हाला? अध्यक्षच मुलं आहे, मुलं मला 3 आहेत। कोणाकडे? त्यांच्याकडे? तुमच्याकडे? त्यांच्याकडे आहेत। बर, काय दारू वगैरे पिताय का तुम्ही? दारू वगैरे काय तसलं नाही भैया साहेब मी पियत, मग काय भांडणं कशाबद्दल होतं? काय काय इश्यू भांडणं नेमकं? मोबाईल वरून होतात हो भैया साहेब, बाकी काय हा, नाही, मोबाईल। मोबाईल मुळे? हा मोबाईल कसं आहे, माझी एक 13-14 वर्षाची मुलगी आहे भैया साहेब, मग मी काय म्हणतो मोबाईल वापरू नका, बर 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 त्याच्यावरून माझं ऑब्जेक्शन आहे आमच्या दोघांचे, तुम्ही ह्याच्यावरूनच आहे। बर, मोबाईल वापरू नका म्हणल्यावर त्यामुळे तुम्ही मुलीला काहीतरी टॉर्चर करताय आणि तुमची बायको त्यामध्ये सहमती देत नाही, तुमच्यावरती पलटवार, बरोबर? हा भैया तुम्ही मिटवावं लागतंय, बर बर बर, तुम्ही मिटवावंच लागतंय, मी तुमचं भरपूर बघितलेलं व्हिडिओ बघितलेत, भरपूर काही बघितलेत, नाहीतर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आत्मदहन करणार 100%। असं करू नका, असं करू नका। नाही नाही शिवराय आता जिवंत असत रा, असा अन्याय झाला नसता, हे माझं म्हणणं। हॅलो। हॅलो, बर बर, असं करू नका हा आत्महत्येची छत्रपती गोष्ट। शिवाजी महाराज असं तर असा अन्याय घडला नसतो कुणावर सुद्धा, ही माझ्यावर अन्याय असा घडतोय तर कुणी जर दखल नसर घेत तर मी पुतळ्यासमोर असं आत्मदहन करणार, असं पेट्रोल टाकून घेऊन अंगावर। असं नका करू, असं नका करू। काय बरं तुमच्या बायको काय एवढं बायको मला टॉर्चर, तुम्ही तुम्हाला टॉर्चर करतेत का तुम्ही त्यामध्ये पूर्ण कंटाळून गेलात? मला टॉर्चर भाऊ भैया साहेब मला टॉर्चर करतात होते, बर मी स्वतः पिंपल्स रिपब्लिकन पार्टीचा एक जिल्हा उपाध्यक्ष आहे सोलापूरचा, बर तरी पण मला एवढं टॉर्चर करतात भैया साहेब, मग आम्ही कोणाला धरायचं तुम्ही सांगा, बर, तुमच्या शिवाय आम्हाला कोण आहे? अहो बरोबर मान्य करतोय, पण एवढं कंटाळून जायची काय गरज आहे? तुम्ही आत्मदहन करताय म्हणल्यावर मग आता काय करू, आता छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे करेल नसेल, आंबेडकर बाबासाहेब पुढे करेल, ह्याच्या पुढे काय करू मी सांगा, मला कोणच दखल घेत नसेल तर जाऊन भेटायचं तुम्ही बायकोला, बाबा असं काय करते तू, सांगायचं असं नका करू तुम्ही म्हणून सांगायचं, चला आपला आपला आयुष्य ही बघायचं। आडवट माणसं आहे ती, ऐका, ही त्यांच्या सासऱ्याला भेटायचं तुम्ही? माणसं तुमच्या सासऱ्याला भेटायचं? नाही नाही सर ऐका की भैया साहेब, भेटायला काय भेटेल मी जाऊन, पण ही आडमोड जर माणसं असेल तर तुमच्यासारखी माणसं आहेत ना आमच्याकडं, हो हो, आहे ती, मी तुम्ही मान्य आहेत करतो। ना,
तुम्ही आम्ही जर घसरलो तर तुम्ही आहे ना। हो पण आता तुम्ही काय नेमकं काय चुकी केलं तेव्हा तुम्ही सांगताय, आता दुसरी गोष्ट काय तर असेल तर ते बाकी काय सुद्धा नाही भाई साहेब, दारू वगैरे बोलूच काय नका पीत तुम्ही नाही तुम्ही, कुठले। हा दारू वगैरे काय पीत नाही तसलं व्यसन? दारू वगैरे मी पेत नाही, फक्त मी तंबाखू कधीतरी खातो बघा भाई साहेब। बर बर बर, आता मला सांगा हा स्पष्ट नकार देते का येत नाही म्हणून? हा येत नाही म्हणून मला गरज नाही, बर, शासलं बोलणं आहे, माझी 13-14 वर्षाची मुलगी आहे भाई तुम्ही साहेब। सांगितलं का मी तुम्ही नाही आला तर मी मरतो म्हणून? मी म्हणलो त्यांना, पण ती काय ती रिप्ले वगैरे काय देत नाही। म्हणजे तर काय तुम्हाला पराव पण नाही त्यांना असं बोलल्यावर? हा असं झालं भाई साहेब, तू बर म्हणून बर, तुमच्या ठीक आहे काय कानावर हरकत मी नाही, असतो। मी सहकार्य करतो, मदत करतो. तुमच्या बायकोचा नंबर सांगा. हा घ्या साहेब। 1 2. हा कोण आहे? वनमाला चांदणे बोलते का? हा मी तुम्ही कोण आहे? सचिन भैया पवार बोलतोय. माझ्याकडे एक छोटीशी कंप्लेंट आली आहे तुमच्या नवऱ्याची. हा काय विषय आहे इथे? तुम्ही नांदायला जात नाही म्हणे, काय विषय आहे? काय त्रास देतात ते पिऊन, काम करत नाही। दारू पितो का तिने? हा ते म्हणतात की मी दारू पित नाही दादा, फक्त मी तंबाखू खातो आणि फक्त एक दिवशी माझ्या मोठी मुलगी आहे त्याच्या हा हातात मोबाईल नको बाबा, मोबाईल नको मुळे दिल्यामुळे माझी बायको मला त्रास देते. आणि आता मला हा म्हणते की मी आता मी सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभर, माझ्या युट्यूबवरती नंबर बघून त्यांनी फोन केलेत, भैया मला हा मदत करा नाहीतर मी आत्मदहन करतो शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर, असं म्हणाल ते. होय काय विषय, एवढी छोटीशी गोष्ट आहे म्हणल्यावर जाऊन तुम्ही काय 13 वर्ष झाले तुमच्या लग्नाला म्हणल्यावर छोटीशी गोष्ट आहे, तुम्ही मिटून घ्यायचं ना आपस मध्ये. छोटी गोष्ट नाही आहे, साऱ्या गावाला माहित आहे ते चुकी करतात, पेत्यात त्रास देतात, मारतात, सगळ्याला माहित आहे। दारू पेत नाही म्हणून सांगाले डायरेक्ट. मग तुम्ही कसं डायरेक्ट खरं धरता त्यांचं बोलणं? नाही नाही मी खरं धरत नाही, त्यासाठी हा तुमच्या तुमची बाजू पण ऐकाव त्यासाठी तुम्हाला हा फोन केलो मी. होय नाही सर, एका जे गोष्टी सांगाले तुमचे मिस्टर जे खरे आहेत खोटे आहेत? नाही तुम्ही चौकशी करा ना तिथं गावात आमच्या, मग कळेल तुम्हाला खरं काय खोटं काय। सगळे बघतात ना रोजचा त्रास का आहे ते। हॅलो. हा बोला। तू म्हणतोय तुमचं मिस्टर की दादा मला मदत करा नाही तर मी आत्मदहन करतो, सुसाईड करतो, मी पेट्रोल लावून स्वतःला मारून घेतो, मी जीवाला बघा असं म्हणतात. ज्याच्या अंगात कष्ट करायची सरपंच करायची ताकद नसतो तो माणूस काय बी बोलतो नाही. मग तुम्ही त्याला बोल ना। समजून समजून तर काय द्यायचं, तुम्ही जर सांगायचा प्रयत्न करायचं काय समजून घ्यायचं, समजून गेलं का लहान बाळ आहे का ते? मग ते पण तेच तुम्हाला, पण मी तेच म्हणतोय तुम्हाला, 13 वर्ष झाले म्हणल्यावर लग्नाला काही छोटीशी गोष्ट नाही. आज तुमची मुलगी 14 वर्षाची आहे म्हणल्यावर तेच करायला पाहिजे ना समोरच्याच माणसाला, आठवी आपण नवी काय आठवी करतो नवीला कसं तुमची मुलगी वागतोय। आली, आता भविष्य हा पुढचं बघायचं तुमचं, तुम्हाला 3 मुलं आहेत म्हणल्यावर ते पूर्ण निष्ठान बघायचं ना. दारू पितोय म्हणल्यावर तुम्ही त्याला सोडायचं नाही, तिथे तुम्ही त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करायचा ना. काय एखादं सुधरत नसल्यावर त्याच्यामुळे आपण मी बर्बाद व्हायचं का? तुमची सासू सासरे अशी की त्यांना सांगायचं? सासू सासरे आमच्यात भागच घेत नाही, सासरे वारले सासू आहे बघत बसली, विचारत बी नाही, कोण भाग घेत नाही, त्याचा स्वतःचा भाऊ आहे ती सुद्धा विचारत नाही त्याला, बर कोण भाग घेत नाही। ताई होत असते चुकी, ऐकून घ्या थोडीशी, होत असते चुकी, यामध्ये असं करू नका तुम्ही. माणूस एकदा जर कंटाळला ना तर खूप वेगळ्याच गोष्टीवरती जातो, लक्षात ठेवा. हे मानसिक त्रास ना खूप वेगळा असतो, लक्षात ठेवा. कारण का माझ्याकडे ऐकून घ्या ताई, तुम्हाला जर टाइम भेटला, तुम्ही शिक्षण काय झालं तुमचं? 12वी 12वी झालं. तुम्हाला जर टाइम भेटलं ना तुम्ही युट्यूबला माझ्या नावाने सर्च करा, सचिन भैया पवार म्हणून, पवार म्हणून, तिथे तुम्हाला माझं पूर्ण डिटेल्स बघायला भेटेल तुम्हाला. रोज तुमच्यासारखी महिला, 1000 महिला फोन करतात असे विषय रोज. त्या छोटीशी गोष्टीसाठी तुम्ही एवढं काही करू नका, तुम्ही विचार करा पहिला अगोदर, विचार करून हे पूर्ण स्पष्ट पहिले त्यांच्यासोबत डिस्कस करा त्यांच्यासोबत. बरोबर, तब्येत खराब आहे त्यामुळे मला काही जास्त बोलू वाट नाही. हो हो चालेल, ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या, तुम्ही दवाखाना दाखवा आणि त्यांना फोन करा. मी त्यांना वॉर्निंग देतो, त्यांना बोलतो मी, दारू वगैरे पेत नसेल तर तुम्हाला फोन करेल, त्याने डिस्कस करून तुमचं काय ते विषय सॉल्व करून टाका. बरोबर, तुम्हाला काय मदत लागलं तर मदत मागा, तुम्हाला पण मदत करू, ठीक आहे? हा ठीक आहे. दादा बोलतो का? हा बोलतोय, मीच बोलतोय सचिन भाई. हा बोला भाऊ. किती खोटं बोलताय राव तुम्ही, हा बोला साहेब. आणखी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय, बाबर बाबर बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेताय तुम्ही, किती चुकीचं आहे ना तुम्ही, एवढं खोटं बोलताय. आणखी मला सांगताय की फक्त तंबाखू खाताय म्हणून,
दारू पिऊ पिऊन तुमच्या बायकोला मारताय म्हणे, त्रास देताय म्हणे. नाही सर, काय नाही सर, खोटं बोलून असं मदत मागू नका एडसारखं. नाही सर, नाही काय नाही सर, मग तुमची बायको खोटं बोलते का? मग आओ मी दारू पित नाही, तंबाखू पे काय कर, तंबाखू तंबाखू खाते बघा. खोटं नाटक बोलून बाबासाहेब आंबेडकरांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत जाऊ नका मध्ये मध्ये. ऐका की तुम्ही आधारस्तंभ आहे सर आमचा. हो, तुमच्या आधारस्तंभ आहे म्हणल्यावर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेताय का तुम्ही? हा, आणि महाराजांचं नाव घेताय मध्ये आणखीन तुम्ही? घेतोय की सर. शिवाजी महाराजांचे तुम्ही चुकते मी कुठे आहे बघू, विचार करा ना तुम्ही. आणखीन ह्याची शपथ, त्याची शपथ खाते तुम्ही खोटं नाटक उघड. आधारस्तंभ म्हणल्यावर तुम्ही खराने प्रामाणिक मदत मागा ना, तुम्हाला मदत करतो. दारू पिऊन धडा कुत्र्यासारखं मारताय म्हणून तुमच्या बायकोला तुम्ही? अहो नाही सर, नाही तसं काय सुद्धा. ठीक आहे, ऐकून घ्या, तसं काय सुद्धा नाही. ऐकून घ्या माझं पहिले. आता हा बोललोय तुमच्या बायकोला तर मी सांगितलंय, त्याच्या पुढे काय तुम्ही जावा त्यांच्या घरी जाऊन काय ते विषय मिटून घ्या. हा नाही सर तसं. हा हा, मी एवढं मोठ्या महान माणसाचं नाव घेतोय सर, मी पण एक अध्यक्ष आहे. मग मग तुम्हाला मी संपर्क उघड सांगेल का सर? हो हो, ठीक आहे, चालेल. माझ्या नातेवाईकाला सुरी आली म्हणून तुम्हाला मी संपर्क साधला सर. हा हा, हॅलो. ठीक ठीक आहे, बोललोय तुम्ही, आता जाऊन ते काय ते सॉल्व्ह करून घे, सॉल्व्ह करून घ्या. हा चालते सर. हा हा हा, जावा तुमच्या घरी तिथे आणि काय ते सॉल्व्ह करून घ्या. ओके सर, ओके.